फक्त मराठी आमच्या बरोबर या वर्सा या फेस्टिवलाचो भाग जावन येयल्या आणि जो उद्घाटनाचो समारंभ आसा तो वेगळ्या तरेन ह्या वेळा रसिका फुड्यान पेश जातलो. नव्या आणि जुन्या सगळ्या फिल्मांचे सगळे मिश्रण आसा आणि दरवर्षी प्रमाणे जवळजवळ 50% चड सिनेमा हे अप्रकाशित अनरिलीज फिल्म आसात, सिनेमा आसात, पण ते वेगवेगळी कडेन वेगवेगळ्या फिल्म फेस्टिवलांनी गाजता अशी फिल्मां आसा जेचो खंयच्याच फिल्म फेस्टिवलान किंवा आनी खंयच वचूंक ना अशी फिल्मां आसा जी पहिल्या फावटी हांगा आमच्या मराठी फिल्म फेस्टिवलान स्क्रिनींग जातले त्या फिल्मांचे जशे बस्ता, होडी ही फिल्मां आनी खंयच वचूंक ना जी पहिली हांगा लोकांक पळोवपाचो. पहिली गोष्ट म्हणजे फक्त मराठी ला एक वाहिनी म्हणून फक्त मराठी आता महाराष्ट्राची एक लाडकी वाहिनी आहे, रसिकांचं प्रेम मिळालेली वाहिनी आहे आणि आता 1 नंबरला व्ह्यूअरशिपमध्ये असलेली वाहिनी आहे. गोवा मराठी फिल्म फेस्टिवलचं हे 12वं वर्ष आहे आणि त्याच्याबरोबर फक्त मराठीला त्याच्यासोबत फक्त मराठी येण्याचं कारण फक्त एकच आहे की गोवा मराठी फिल्म फेस्टिवलचा जो दर्जा आहे तो खूप वरच्या दर्जाचा आहे. अनेक फेस्टिवल्स होत असतात पण हा एकमेव फेस्टिवल असा आहे की जो 12 वर्ष कुठेही कोणतीही एकमेकांमध्ये कॉम्पिटिशन न करता किंवा एकमेकांमध्ये लढायला न लावता फक्त त्यांच्या कलागुणांचा गौरव करणारा हा चित्रपट महोत्सव आहे. हा माझ्या मते असा एकमेव किंवा अशा पद्धतीचे कमी महोत्सव असावे. त्याच्यामुळे फक्त मराठीला खूप आनंद होते या गोवा मराठी फिल्म फेस्टिवलशी जुळताना. त्याचा दुसरा एक फायदा पुन्हा असा होईल की महाराष्ट्राची जनता आहे ते प्रत्येकजण इकडे येऊन ते बघू शकत नाही किंवा गोवा मराठी फिल्म फेस्टिवल त्या फक्त मराठीच्या माध्यमातून साधारण एका आठवड्याला 3.5 ते 4 करोड लोकांपर्यंत तो पोहोचेल. हा एक सोडून 3 वेळा फक्त मराठीवर रिपीट होणार आहे. खरे म्हणजे दर वर्सा एक प्रश्न असता तुमचे कडल्यान जो दबावाचो असो आमकां सदांच दिसता की ह्या वर्सा वेगळे कितें सगळे जाण विचारत असता सो वेगळे हे सो आणि पण म्हाका दिसता हितूर फिल्माचो आनंद कमी जावचो ना.